मित्रांनो, जगण्याचा मनमुराद आनंद लुटायचा असेल तर एकदा कोकणात नक्की या। खरंच एकदा का तुम्ही कोकण नगरीत प्रवेश केलात आणि चौफेर नजर टाकलीत की तुम्हाला इथलं निसर्ग सौंदर्य इतकी भुरळ घालेल की तुम्ही स्वतःला विसराल आणि या हिरवा शालू नेसलेल्या निसर्गाच्या प्रेमात पडा। सर्वप्रथम आपण पाचाड येथील आऊसाहेबांच्या समाधीस्थळी भेट देऊ आणि आऊसाहेबांच्या चरणी नतमस्तक होऊ। आऊसाहेबांची ती दैदिप्यमान मूर्ती पाहिली आणि डोळ्यांचं पारणच फिटलं। इथे आपल्याला संपूर्ण दगडी बांधकाम पाहायला मिळते। समाधी समोर असलेले तुळशी वृंदावन आणि महाराजांचे आज्ञापत्र आपले लक्ष वेधते। आऊसाहेबांची ती प्रतिमा डोळ्यात साठवली आणि मी पुढील प्रवासाला निघालो। काही अंतर पार केल्यानंतर रायगडाकडे जाताना रस्त्याच्या उजव्या बाजूला पाचाडचा आऊसाहेबांचा महाल लागतो। पायऱ्या उतरून महालाच्या दरवाजासमोर पोहोचलं की आपल्यासमोर दोन बुरुज दिसतात। समोरून पाहता उजव्या बुरुजावर असणारी तोफ आजही पहारा देत उभी असल्याची आपल्या दृष्टीस पडते। दरवाजातून प्रवेश करते झाल्यानंतर आपल्याला इमारतींचे चौथरे आणि चौथऱ्यावर असणारे नक्षीकाम पाहायला मिळते। रायगडाच्या पायथ्याशी पोहोचल्यानंतर गड सर करण्यासाठी आपल्यासमोर तीन पर्याय उपलब्ध होतात, चित्त दरवाजा, नाणे दरवाजा, रोपवे अर्थात दोर मार्ग। आपल्याला आपला वेळ वाचवायचा असेल, आपल्यासोबत लहान मुलं किंवा वयस्कर व्यक्ती असतील तर आपण रोपवे हा पर्याय निवडू शकता। पण म्हणतात ना, अनुभवल्याशिवाय कळत नाही आणि चावल्याशिवाय गिळत नाही, अर्थात एखाद्या गोष्टीत सहभाग घेतल्याशिवाय ती गोष्ट साध्य होत नाही। तुम्हाला जर का शिवकाळ अनुभवायचा असेल तर तुम्ही चित्त दरवाजा किंवा नाणे दरवाजा हा पर्याय निवडणं योग्य ठरेल। रोपवेने गडावर जाताना सर्वप्रथम आपल्याला संग्रहालयात प्रवेश दिला जातो, त्यानंतर गडाचे दर्शन घडवणारी चित्रफित दाखवली जाते आणि मग चालू होते आपली गड सफारी। या किल्ल्याची उंची 820 मीटर म्हणजेच 2700 फूट इतकी आहे। किल्ल्याचे बांधकाम तब्बल 14 वर्ष चालू होते। किल्ल्यावर एकूण 350 इमारती आहेत, त्याचबरोबर 11 तलावे व 84 पाण्याच्या टाक्या सुद्धा आहेत। गडाला सुमारे 1435 पायऱ्या आहेत। सह्याद्री डोंगर रांगेत वसलेल्या या किल्ल्याला कोणी रायगड म्हणतं तर कोणी रायरी, कोणी इस्लामगड तर कोणी नंदादीप, जम्बूद्वीप, तणस, राशीवटा, बदेनूर, रायगिरी, राजगिरी, भिवगड, रेड्डी, शिवलंका, राहीर आणि जिब्राल्टर ही सुद्धा याचीच नावे, बरं का? रोपवेच्या शेवटी उतरल्यानंतर गडाचा नकाशा नजरेस पडतो। नकाशा व्यवस्थित पाहिल्यानंतर गड फिरणे सोपे जाते। तिथून पुढे गेल्यानंतर मेणा दरवाजा दिसतो। येथून प्रवेश करते झाल्यानंतर उजव्या बाजूला अष्टप्रधान मंडळाचे वाडे आहेत। अष्टप्रधान मंडळाच्या वाड्यांच्या शेजारी धान्य कोठार स्थित आहे। राजांच्या नंतर पेशवे काळात याचा वापर कैदी ठेवण्यासाठी केला जाऊ लागला। मेणा दरवाजाच्या डाव्या बाजूला राणी महाल पाहायला मिळतात। रायगडावर एकूण 6 राणी महाल आहेत। महालात प्रवेश केल्यानंतर समोर 2 चौथरे दिसतात, त्यांच्या मागे भारतीय पद्धतीची स्वच्छतागृहे आपल्याला पाहायला मिळतात। राणी महालातून बाहेर पडताना डाव्या बाजूला पालखी दरवाजा दिसतो व राणी महालासमोर असलेल्या चौथऱ्यावरून पुढे गेल्यानंतर आपण राजांच्या राजवाड्यात प्रवेश करतो। याच ठिकाणी महाराजांना 3 एप्रिल 1680 रोजी देवाज्ञा झाली असे मानले जाते। पूर्वी इथे नक्षीदार कोरलेल्या लाकडी खांबांवर
कौलारू छते होती, मखमली पडदे होते, खांबावर मशाली तेवत ठेवण्यासाठी जागा होती, रंगीबेरंगी गोंड्यांच्या फुलांमध्ये सजावट होती। आपण इथे उभे राहिल्यानंतर आपल्या डोळ्यांच्या पापण्या लवताक्षणी आपल्या कल्पनेतील पूर्वीचा राजमहाल डोळ्यासमोर उभा राहतो। महालाच्या एका बाजूला पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांचे दगडी बांधकाम व त्याच शेजारी धाणीघर पाहायला मिळते। महालाच्या समोर स्वयंपाकघर व तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला सचिवालय पाहायला मिळते। बाजूला राजांची बाल्कनी, टाकसाळ व खलबतखाना सुद्धा पाहायला मिळतो। गुप्तहेरांसोबतच्या चर्चा इथेच होत असत। खलबतखान्याच्या खालच्या बाजूला विजयस्तंभ पाहायला मिळतात। त्या काळात हे 7 मजले इतके उंच होते, यावरून याची भव्यता आपल्या लक्षात येते। या मनोऱ्यांच्या समोर हिरकणी बुरुज दृष्टीस पडतो व मनोऱ्यांच्या खालच्या बाजूला गंगासागर तलाव दिसते। हाच तो तलाव ज्यात काशीच्या गागाभट्टांनी आणलेले 7 नद्यांचे पाणी महाराजांच्या अभिषेकानंतर सोडण्यात आले होते। हिंदवी स्वराज्याचे ऐश्वर्य याच महादरवाजाचा उंबरठा ओलांडून आतमध्ये प्रवेश करते झाले होते। राज्याभिषेकासारखा आनंदोत्सव साजरा झाला तेच हे ठिकाण। देशोविदेशातील राजांच्या माना याच ठिकाणी झुकल्या होत्या। याच ठिकाणी राजे 32 मण सोन्याच्या सिंहासनावर विराजमान झाले होते। प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर यासारख्या आरोळ्या याच ठिकाणी घुमल्या होत्या। याच ठिकाणी महाराज छत्रपती झाले होते। सिंहासनासमोर जे भव्य प्रवेशद्वार दिसते तोच हा नगारखाना। हे बाले किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे। नगारखान्याकडून डावीकडे उतरून आल्यावर समोर दिसणाऱ्या मोकळ्या जागेस होळीचा माळ असे म्हणतात। याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी आयुष्याच्या अवघ्या 9व्या वर्षी पेटत्या होळीतून नारळ बाहेर काढला होता। महाराजांच्या पुतळ्याच्या डाव्या बाजूस आपल्याला शिरकाई देवीचे मंदिर दिसते। बाजारपेठेच्या समोरील बाजूस खाली उतरल्यावर टकमक टोकाकडे जाता येते। टोकाला निमुळता असणाऱ्या या जागेवरून अपराध्यास खाली ढकलून दिले जाईल। बाजारपेठेच्या खालच्या बाजूस आपल्याला जगदीश्वराचे मंदिर पाहायला मिळते। मंदिरासमोर नंदीची भव्य सुबक मूर्ती आहे। गाभाऱ्याच्या भिंतीस भव्य हनुमंताची मूर्ती आहे। आतमध्ये शंकराची पिंडी आहे। मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या पहिल्या पायरीवर निष्णात दुर्गपंडिताच्या नावाची पाटी दिसते। सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर ज्यांनी हा पूर्ण गड बांधला। दरवाजाच्या उजव्या बाजूस सुंदर असा शिलालेख आपल्याला दृष्टीस पडतो। मंदिराच्या पूर्व दरवाजापासून काही अंतरावर जो अष्टकोनी चौथरा दिसतो तीच महाराजांची समाधी। त्याच्याच मागच्या बाजूस वाघ्या कुत्र्याची समाधी देखील पाहायला मिळते। राजांनी आपल्या 50 वर्षाच्या आयुष्यात शिवदिग्विजय साधला आणि आज या समाधीस्थळी आपले यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत असे छत्रपती शिवाजी महाराज चिरनिद्रा घेत आहेत। आता फक्त अवतीभोवती हवी आहे नीरव शांतता आणि थंडगार वाहणाऱ्या मंद वाऱ्याची झोप। माशा।